नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. परप्रांतीयांकडून जमीन खरेदी, बेसुमार वृक्षतोड, डॉक्टर पुरोळेकर यांचा आरोप. मंगेशकर रुग्णालयानं प्रकाश आमटेंकडूनही पैसे उकळले, विजय वडेट्टीवार यांचा गौप्यस्फोट. आणि कणकवलीत विद्यार्थ्यांनी रोखल्या एसटी गाड्या. आता पाहूया सविस्तर बातम्या. जिल्हा रुग्णालयात एक्स-रे फिल्म नसून फिल्मऐवजी मोबाईलमध्ये फोटो घ्यावे लागत असल्याचा प्रकार घडत आहे. पाहूयात. माझं नाव सेलेस्टिन शिरोडकर. ते काल बहिणीला घेऊन मी जिल्हा रुग्णालयामध्ये गेलेलो होतो. तिथं तिचा एक्स-रे काढायला सांगितला, परंतु एक्स-रेची कॉपी न देता त्या ठिकाणी मोबाईलमध्ये फोटो दिला. एक्स-रेचा फोटो मोबाईलमध्ये दिला आणि त्या ठिकाणी ते फिल्म नसल्याचं सांगण्यात आलं. आणि चौकशी करता असं कळलं की त्या ठिकाणी 5-6 दिवसापासून अशा प्रकारच्या फिल्म्स नाही आहेत. आणि जिल्हा महाविद्यालय आहे, त्या महाविद्यालयाकडून आपल्याला ते मिळतात. तिकडे गेलो तर ते एकमेकाचं नाव सांगायला लागलं आणि कोणी त्याच्याबद्दल स्पष्टीकरण, समाधानकारक स्पष्टीकरण देऊ शकलेलं नाही. आणि हे उपजिल्हा रुग्णालयामध्ये चालतं अशी माहिती मिळाली. म्हणजे कोण कोण सांगायला लागलं की आता मोबाईलवरच देतात. हे तपासणार कसे डॉक्टर? माझं नाव सेलेस्टिन शिरोडकर. ते काल बहिणीला घेऊन मी जिल्हा रुग्णालयामध्ये गेलेलो होतो. तिथं तिचा एक्स-रे काढायला सांगितला, परंतु एक्स-रेची कॉपी न देता त्या ठिकाणी मोबाईलमध्ये फोटो दिला. एक्स-रेचा फोटो मोबाईलमध्ये दिला आणि त्या ठिकाणी ते फिल्म नसल्याचं सांगण्यात आलं. आणि चौकशी करता असं कळलं की त्या ठिकाणी 5-6 दिवसापासून अशा प्रकारच्या फिल्म्स नाही आहेत. आणि जिल्हा महाविद्यालय आहे, त्या महाविद्यालयाकडून आपल्याला ते मिळतात. तिकडे गेलो तर ते एकमेकाचं नाव सांगायला लागलं आणि कोणी त्याच्याबद्दल स्पष्टीकरण, समाधानकारक स्पष्टीकरण देऊ शकलेलं नाही. आणि हे उपजिल्हा रुग्णालयामध्ये चालतं अशी माहिती मिळाली. म्हणजे कोण कोण सांगायला लागलं की आता मोबाईलवरच देतात. हे तपासणार कसे डॉक्टर? हनुमान जयंतीनिमित्त वेंगुर्ले येथे शरीर सौष्ठवपटूंनी 10,000 जोर बैठका मारत बजरंग बलीच्या चरणी अभिषेक सादर केला. पाहूयात. गेली 25 वर्षे येथील सातेरी संसुरकर व्यायामशाळा व विरासत हनुमान मंडळ यांच्या वतीने वेंगुर्ले गाडी अड्डा येथील अतिशय उंचावर डोंगरात असलेल्या हनुमान मंदिरात व्यायामपटू ट्रेकिंग करत हनुमान मंदिरात पहाटे पोहोचून नंतर जोर बैठकांचा हनुमान चरणी अभिषेक वाढतात. यावर्षी शरीर सौष्ठवपटू राष्ट्रीय पंत किशोर संसुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली महिला, पुरुष, आबालवृद्ध व शालेय मुलांनी जोर बैठका कार्यक्रमात हजेरी लावली. भारत माता की वंदे वंदे मातरम. बजरंग बली की हर हर बजरंग बली की हर हर. व्यायाम सर्वांसाठी आमचं ध्येय, आमचं ध्येय. भगवान बजरंग बली की हर हर.
एक बजरंग बली की हर हर जय भवानी। 4 5 चला 1 2 3 4 व्हेरी गुड शाबाश। उभे राहा उभे राहा व्हेरी गुड। सर्वांचा धनात आशीर्वाद घेऊन बोला बजरंग बली की हर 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 जय भवानी जय भवानी वंदे मातरम वंदे मातरम। भारत माता की जय भारत माता की जय। जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान या सेवाभावी संस्थेनं सिंधुदुर्ग जिल्हा कारागृहातील बंदिवानांसाठी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं। या शिबिरात 65 जणांची आरोग्य तपासणी करण्यात आली। या शिबिरात बंद्यांची जनरल चेकअप, हृदय व मधुमेह तपासणी, डोळ्यांची तपासणी, हाडांची तपासणी आणि रक्तगट तपासणी करण्यात आली। तसंच डॉक्टर हर्ष ईश्वराज सागावकर, अहिल्या मेडिकलचे मालक आनंद रसम आणि सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय यांच्या सहकार्यानं बंद्यांना मोफत औषधं उपलब्ध करून देण्यात आली। यावेळी ॲडव्होकेट पूजा नाईक, विधी सेवा समिती यांनी बंद्यांना कायदेविषयक मार्गदर्शन केलं, तर प्राध्यापक रुपेश पाटील यांनी बंद्यांचे मनोबल वाढवणारे प्रेरणादायी मार्गदर्शन केलं। तर सामाजिक बांधिलकी संस्थेचे अध्यक्ष सतीश बागवे यांनी बंद्यांना त्यांच्या सुटकेनंतरच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या। सिंधुदुर्ग जिल्ह्यात विशेषतः दोडामार्ग तालुक्यामध्ये परप्रांतीय आणि उद्योजकांकडून झालेली जमीन खरेदी तसंच बेसुमार वृक्षतोडीमुळे वन्य प्राणी नागरी वस्तीत घुसू लागले आहेत। याला सर्वस्वी जबाबदार वन अधिकारी आणि जिल्हाधिकारी असून ते आपली जबाबदारी झटकत आहेत। असाच प्रकार राहिल्यास भविष्यात मानव आणि वन्य प्राणी यांच्यात मोठा संघर्ष पाहायला मिळेल अशी भीती वनशक्ती फाउंडेशनचे स्टॅलिन तसंच डॉक्टर जयेंद्र परोळेकर यांनी व्यक्त केली। 2 दिवसापूर्वी दोडामार्ग तालुक्यातील मोर्ले गावात लक्ष्मण गवस या शेतकरी बांधवाचा हत्तीच्या पायी चिरडून दुर्दैवी मृत्यू झाला। हत्ती पुन्हा कर्नाटकातून सिंधुदुर्गात दोडामार्ग मध्ये आले आहेत। हे गेले 3 ते 4 आठवडे या संदर्भातल्या बातम्या चालूच होत्या। अनेक शेतकऱ्यांना, अनेक ग्रामस्थांना हत्ती कुठे कुठे दिसत होते, पण वन खात्याने ज्या गतीने त्याची मॅनेजमेंट करायला पाहिजे होती ती अजिबात केली नाही। कारण एक लक्षात घ्या, शेवटी बळी बळी आहे, झालेला मृत्यू तुम्ही आणू शकत नाही माणसाचा। बरं, हे पहिलं वर्ष आहे का? तर हे 16वं 17वं 18वं वर्ष आहे हत्तीचं। अनेक शेतकऱ्यांनी माणगावमध्ये, दोडामार्गमध्ये, सावंतवाडी तालुक्यात अगदी हत्ती मालवणपर्यंत गेलेले आहे। एवढा मोठा अनुभव गाठीशी असताना आलेल्या हत्तींची मॅनेजमेंट लगेच तात्काळ सुरू करायला पाहिजे होती। हा मुद्दा क्रमांक 1। दुसरी गोष्ट, आज टेक्नॉलॉजी एवढी ऍडव्हान्स्ड आहे की जेवढे हत्ती आहेत ते तुम्ही ड्रोनच्या साहाय्याने लोकेट करू शकता। मग रेडिओ कॉलर जशी इतर अॅनिमलना लावतात तशी इतर काही टेक्नॉलॉजी लावून हत्तींचं लोकेशन जर कळलं की हत्ती कुठे आहेत आणि ते जर तुम्ही जनतेला दिलं की समजा आता किती आहेत, तर एका कुठल्या वृत्तसंस्थेने सांगितलं 5 हत्ती आहेत, समजा 8 असतील, 5000 तर नाही आहेत, 8-10 असे काही असतील,
ह्या सगळ्यांचं लोकेशन कळलं ना तर ऍडव्हान्टेज एक होईल की हत्ती कुठे आहेत हे त्या बागायतदाराला, त्या शेतकऱ्याला, आता अँड्रॉइड फोन सगळ्यांकडे आहे, त्याला कळू शकतं हत्ती कुठे. मग हे प्रोव्हाइड कोणी करायला पाहिजे? प्रशासनाने करायला पाहिजे. प्रशासन म्हणजे एक तर फॉरेस्ट किंवा रेव्हेन्यू फॉरेस्ट, ते होत नाही. मग ज्या हत्तीने ते केलं म्हणजे त्याच्या पायाखाली लक्ष्मण गवस हे जखमी होऊन मृत झाले दुर्दैवाने, त्याच हत्तीला पकडणार म्हणजे काय? तो गुन्हेगार आहे, तो वन्य पशु आहे, त्याच्याबरोबर इतर हत्ती आहेत, हत्तीनी आहेत. इथे ठेव रे आधी बाळा, जरा वापर करणार तो. त्याचबरोबर गेल्या जवळजवळ 2.5-3 महिन्यात दाभिळला त्या नदीच्या कोंडमध्ये एक फुलग्रोन वाघीण मृतावस्थेत आढळते. कुठे विहिरीत बिबट्या पडलेला आणि तो डिकम्पोज झालेला आढळतो. मध्ये एक न्यूज आली कोल्हा पडलाय विहिरीत, तो आढळतो. आणि कुठे गवारेडा विहिरीत पडलेला आढळतो. हे सगळं कशाचं द्योतक आहे? तर त्यांचा अधिवास पूर्णपणे डिस्ट्रॉय करण्यात आलाय आणि ते नागरी वस्तीत आहेत. आणि आता सध्या तीव्र उन्हाळा चालू झाल्यामुळे पाण्याच्या शोधार्थ कुठे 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 ते मिळत आहेत वन्य प्राणी. गवेरेडे, त्याचबरोबर माकडं यांचा इतका त्रास आहे की सेन्सिबल शेतकरी आणि बागायतदार यांनी बागायती करू नये या लेवलला त्यांना त्रास आहे. मग हा अधिवास झपाट्याने कमी का होतोय? तर बेसुमार होणारी वृक्षतोड. आज जे स्टॅलिन सर आले जिल्ह्यात, त्यांना आम्ही आग्रहाने इथे म्हणजे ते येणारच होते पण आग्रहाने आम्ही सांगितलं, कारण वृक्षतोड ज्या बेसुमारपणे वाढते आणि जास्त ती अगदी रिझर्व्ह फॉरेस्टमध्ये शासकीय वन ह्याच्यात वाढते. मग वनसंज्ञा असतील, इथं प्रायव्हेट फॉरेस्ट इथे होते पण मूळ शासकीय वन जी जपली गेली पाहिजे तिथे ती वाढते. अशा वेळेला त्या बेसुमार वृक्षतोडीमुळे वन्य प्राणी कुठे कुठे दिसतात. अगदी सावंतवाडीमध्ये गायी किंवा म्हशी फिराव्यात त्याप्रमाणे गवेरेडे दिसत आहेत लोकांना. काही महिन्यापूर्वी आमच्या हॉस्पिटलला 2 मोठे वाढलेले गवेरेडे इथे आले. हे सगळ्या पत्रकारांनी पाहिले. मग इथे पण डेथ झाली असते, कारण इथे समोर या वेटिंग एरियाच्या समोर अनेक पेशंट उभे असतात. त्यावेळेला 12:25 झालेली दुपारची 2 गवेरेडे धडाधड वर येतात, या बाजूने गेले आणि तिथे शिर्के साहेबांच्या इथे उडी मारून ते गेले. ह्याच्यात अतिशय गंभीर प्रसंग ओढावला असता. काही महिला असतात मुलांना घेऊन, वृद्ध पेशंट असतात. मला एवढंच सांगायचं की एवढा जेव्हा वन्य पशूंचा हा मॅन आणि अॅनिमल कॉन्फ्लिक्ट चालू झाला या जिल्ह्यात, जो लगेच नाही चालू झालाय, तो वाढत वाढतच गेला. त्याच्या मुळाशी काय? बेसुमार वृक्षतोड. कलेक्टर साहेबांनी जिल्ह्यात कोणाच्या आदेशाने गुंडाळून ठेवले ते आधी सांगावं. आदेश कोणाचा आहे त्यांना? मुळात काय आहे की बघा, गेल्या वर्षी गवेरेडावर होत्या, बरोबर, निवडणुका असताना 50,000 रुपये वृक्षतोडीवर हे होतं आणि तसा अध्यादेश काढण्यात आलेला. पण अध्यादेश किती कालावधीला असतो? 6 महिने. 6 महिन्यानंतर तो विधानसभेत टेबल करून त्याचं कायद्यात रूपांतर करायला पाहिजे. ते जाणीवपूर्वक केलं नाही. 30 दिवसाच्या कारण मी आता या ठिकाणी हेच सांगतो की मी त्या डीसीएम साहेबांशी बोललो. कोणाची? रेड्डी साहेबांची. त्यांचाही असा होरा आहे की 50,000 रुपये ठेवलं तर वृक्षतोडीवर कंट्रोल थोडंफार कमी होईल. म्हणजे मी सांगतो, एखादा अधिकारी चांगलं काम करत असेल तो उगीच टीका करण्याचं काम नाहीये, पण ते पण हतबल आहेत, खऱ्या प्रमाणावर आहे. अशा वेळेला वाघ नागरी वस्तीत यायला लागले. जसे बिबटे आज कुत्र्यासारखे फिरतायत, बिबटे हे सगळीकडे फिरतायत, तसे जर पटेरी वाघ तर दहशत केवढी होईल आज त्या गावांमध्ये. सावंतवाडी तालुक्यासह शहरात ठिकठिकाणी हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामीण भागासह शहरात ठिकठिकाणी हनुमान जयंतीचा मोठा उत्सव पाहायला मिळाला.
తమ బంటువై వెలిగిన దేవా అమ్మ చెరువులో వెలసిన దేవా విజయ మార్గమున కిరటం నీవా. शहरातील सालईवाडा येथील हनुमान प्रसादी कला क्रीडा मंडळाच्या वतीनं हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यानिमित्त शहरात श्रीराम हनुमान मूर्तीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. श्री हनुमानाची साकारलेली वेशभूषा मिरवणुकीचं आकर्षण ठरलं. शहरातील सर्व हनुमान मंदिरात ही मिरवणूक पोहोचली. सकाळपासूनच मंदिरात भाविकांची वर्दळ होती. यावेळी विविध धार्मिक विधी पार पडले. शहरातून श्रीराम व हनुमान मूर्तीची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. सालईवाडा जुनी पंचायत समिती, साई वात्सल्य मंदिर, पिंपळेश्वर मारुती, दक्षिणाभिमुख मारुती, जुना बाजार मारुती, अश्वस्थ मारुती, नरेंद्र डोंगर मारुती, माठेवाडा, वैश्यवाडा, भटवाडी, खासकीलवाडा, कोर्टाजवळील मारुती मंदिर आदी ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात जयंती साजरी करण्यात आली. तसंच कोलगाव, कारिवडे आदी गावांसह तालुक्यात ठिकाणी हनुमान जयंती निमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली. నీ దివ్య రూపం మరుధైర్యము గుణసాగరా चिंचवडमधील तरुण अपहरण प्रकरणी केलेल्या कारवाईबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल यांनी पत्रकार परिषद घेत याबाबत माहिती दिली. पाहूयात. दिनांक 9/4/2025 रोजी सिद्धिविनायक उर्फ प्रकाश बिडवलकर राहणार चिंचवड या युवकाच्या 4 आरोपींनी जीवितहार मारण्याच्या उद्देशाने अपहरण केला अशी तक्रार निफ्ती पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. त्यावरून निफ्ती पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 12/2025 भारतीय दंड संहिता कलम 364 आणि 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने तसेच आरोपींची कस्टोडियल इंटरोगेशन आवश्यक असल्याने तात्काळ ह्या 4 आरोपींना अटक करण्यात आलेली होती. यामध्ये सिद्धेश अशोक सिरसाट वय 44 राहणार कोडाल, गणेश कृष्णा नार्वेकर राहणार माणगाव, सर्वेश भास्कर केरकर राहणार साताडा, अमोल सिरसाट राहणार कोडाल या आरोपींचा समावेश होता. सदर अटक केल्यानंतर त्यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केले आणि 4 आरोपींना 13 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास करताना यामध्ये सदर आरोपींनी या अपहृत युवकाला कोडालमध्ये आणून त्याच्यासोबत आर्थिक कारणावरून मारहाण केली आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. नंतर या आरोपींनी कट रचून त्याचा प्रेत सातारा येथील एक स्मशानभूमीमध्ये जाळला आणि त्याचे जे काही रिमेन्स होते ते एक तेरेखोल नदीमध्ये प्रवाहित केले. असा कट रचून त्याचा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. असे निष्पन्न झाल्याने या गुन्ह्यामध्ये भारतीय दंड संहिता कलम 302, 120 ब आणि 201 असे अधिकचे कलम यामध्ये समावेश करण्यात आलेले आहेत. या गुन्ह्याचा अधिक तपास निफ्ती पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड करीत आहेत. थँक्यू. यामध्ये जे गुन्ह्यामध्ये निष्पन्न झाले की हा जो अपहरणची घटना आहे ते मार्च 2023 ची आहे. मार्च 2023 मध्ये त्याच्या जो गुढीपाडवाच्या जवळपास 10-15 दिवसानंतरची घटना आहे. यामध्ये त्याला अपहरण केल्यानंतर कोडालमध्ये आणण्यात आले आणि त्याला एक घरामध्ये मारहाण करण्यात आली होती आणि त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला होता. त्यांनी जो अपहरित मुलगा होता अपहरित आणि मयत जो मुलगा होता त्यांनी काही आरोपींकडून पैसे घेतले होते आणि त्यावरून त्यांचे आर्थिक वादविवाद सुरू होते. हे जो अपहरित मुलगा यावर पण दारू वाहतुकी संदर्भात गुन्हे दाखल होते. त्या संदर्भात त्याला काही समन्स वगैरे निघाले होते. त्यामध्ये जर आपण जो शासनाकडून जे गाईडलाईन्स आहेत की जर कोणी घटना नवीन कायदा सुरू झाल्यापूर्वीची आहे त्यामध्ये गुन्हा दाखल करताना त्यामध्ये जुने कलम लावले पाहिजे आणि जे घटना आपली नवीन कायदे सुरू झाल्यानंतरची आहे त्यामध्ये नवीन BNS प्रमाणे दाखल झाला पाहिजे. ही घटना मार्च 2023 ची असल्याने यामध्ये जुने IPC प्रमाणे कलम लावण्यात आलेले आहेत आणि यामध्ये गुन्ह्याचा जो तपास आहे ते नवीन BNSS प्रमाणे सुरू आहे. यामध्ये आम्हाला 4 लोकांचे ते सहभाग जे 4 आरोपी अटक केलेले आहेत त्यांचा सहभाग निष्पन्न झालेला आहे. अजून काही आरोपी आहेत का त्याचा आम्ही तपास करतोय. त्यामध्ये काही अधिकचा प्रोग्रेस झाला तर तुम्हाला नंतर कळवण्यात येईल.
आणि यामध्ये जे काही 4 आरोपी आम्ही अटक केले त्यांना पुरावाचे आधारे आणि जे काही तपासामध्ये जे काही फॅक्ट समोर आले आहे त्याच्या आधारे त्यांना अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये कसं आहे की जो 3 आरोपींना आम्ही सिंधुदुर्गमधूनच अरेस्ट केले होते आणि जो आरोपी नंबर 1 आहे त्याला आम्ही कोल्हापूरमधून त्याला अटक करण्यात आलेली होती. यामध्ये असं त्याला कोणी सहभाग केला वगैरे तसं काही प्रकार नाही. यामध्ये तो जो मयत होता ते सिद्धेश अशोक शिरसाट याच्याकडे कामाला होता. नाही, यामध्ये मी पण माझ्या अधिकाऱ्यांना विचारपूस केली. यामध्ये कुठल्याही प्रकारच्या मिसिंग कंप्लेंट किंवा कुठल्याही प्रकारची कोणाची तक्रार वगैरे यामध्ये आम्हाला आढळून आलेली नाहीये. तरी मी DYSPने सांगितलेलं आहे की यामध्ये कुठल्याही प्रकारचा जर असं काही आढळून आला असेल की यामध्ये असा प्रकारचा रिपोर्टिंग झाला होता किंवा त्याची दखल घेतली ते मी व्हेरीफाय करतो. पण अजूनपर्यंत आम्हाला काही तसा प्रकार आढळून आलेला नाही. यामध्ये कसं आहे की जसं आम्ही पण माझ्या अधिकाऱ्यांना विचारले की त्याचे घरामध्ये जो नातेवाईक आहेत, एक त्याची मूक बधीर मावशी आहे आणि एक जो चुलत मामी ज्याची फिर्यादवर आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आम्हाला कोणाही त्याच्या जवळचा खूप नातेवाईक वगैरे नाही आहे आणि कोणी असं खूप सांगण्याची परिस्थितीमध्ये आता पण जे गुन्हा दाखल केला त्यामध्ये पण त्याची मावशी वगैरे इशाऱ्यामध्ये बतातीये पण त्याला पण असं बोलता येत नाही, ऐकता येत नाही. त्यामध्ये ते थोडंसं अडचण होती. पण यामध्ये मी आपल्याला सांगतो की जे काही असेल मी DYSPना परत एकदा पूर्ण व्हेरीफाय करून यामध्ये काही प्रकार आहे का, असं काही कोणाकडून रिपोर्टिंग झाला होता किंवा काही झाला होता त्याची दखल घेतली नाही ते मी व्हेरीफाय करू. परीक्षा असतानाही शाळेची बस वेळेत न सोडल्यानं कणकवली बस स्थानकात विद्यार्थ्यांनी ST बसेस रोखून धरल्यात. पाहूयात. कणकवली कुंभवडे ही सकाळी सुटणारी बस आज न सुटल्यानं परीक्षार्थी विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान झालंय. STच्या सिंधुदुर्ग विभागाच्या भोंगळ कारभाराचा फटका विद्यार्थ्यांना बसलाय. शंकर महादेव विद्यालय कुंभवडे तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग या प्रशालेतून वागदे कणकवली येथून विद्यार्थी येत असतात. सध्या सकाळची शाळा सुरू असल्यामुळे गाडी ही कणकवली स्टँडवरून 6 वाजता सुटते. ही सोमवार ते शुक्रवार रेग्युलर येते. पण शनिवारच्या दिवशी शाळा आमची असून देखील हे लोक सांगतात की तुमच्या शाळेची फेरी लावलेली नाही आहे आणि आज गाडी जाणार नाही आहे. हे प्रत्येक शनिवारी असंच होतं. पण प्रत्येक शनिवारी आम्ही येतो, त्यांना रिक्वेस्ट करतो आणि कोणती गाडी एखादी फेरी कॅन्सल करून ती ॲडजस्ट करून देतात आणि आम्ही ती गाडी घेऊन जातो. जी 6 वाजता गाडी गेली पाहिजे ती 7:30 पावणे 8 वाजता आम्ही घेऊन जातो. आज इथं आला असता आज आम्हाला समजलं की गाडी फेरी लावलेली नाही आहे आणि गाडी पण मिळणार नाही आहे आणि तुम्हाला आज गाडी मिळणार नाही, तुमचं तुम्ही ॲडजस्ट करा असं आम्हाला सांगितलं. वार्षिक परीक्षा चालू आहेत, शासनाचे पॅटचे पेपर चालू आहेत आणि त्या याच्यामध्ये सगळ्या गोंधळामध्ये ST नसल्यामुळे ह्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. त्यामुळे आम्ही हा धाडसी निर्णय घेतला की आज सगळ्या विद्यार्थ्यांना इथे ST स्टँडवरच आणावं आणि हा रस्ता रोको करावा. मुलं कुंभवडे हायस्कूलमध्ये शिकायला वागदे गावची 30 मुलं आहेत. 5 वाजल्यापासून मुलं स्टॉपवर बसून असतात मुलं. यांच्या ST प्रशासन आमचा दर शनिवारी आणि रोजचा प्रॉब्लेम आहे. 5 वाजता मुलं येतात, गाडी 7 वाजता येते, कधी 8 वाजता येते. गाडीचा टायमिंग धड नाही. मुलांची सध्या परीक्षा आहे. मुलांचं पेपर 8चा टायमिंग पेपरचा आहे तरी अजून त्याचं पेपरचा हे झालेलं नाही. मुलं इथं आम्ही आता शेवटचा फायनल निर्णय घेतला आहे. तोपर्यंत ST नाही दिली तर आम्ही रस्त्यावर मुलांना बसून परीक्षा घेण्यात येईल असं आम्ही सर्व पालकांनी अधिक मुलांनी पण ठरवलेलं आहे. आम्ही मुलांना इथून सोडणार नाही. आम्ही ST हे केलेलं आहे, ST पण अडवलेलं आहे. आमची मागणी STचा कायमस्वरूपी निर्णय द्यावा. टाईम टू टाईम ST मुला 2-2 तास स्टॉपवर आमची वागदे तो हायवेला थांबून असतात. मुलं आमची 5 वाजल्यापासून मुलं ग्रामीण भागातून येतात. त्यांना तो त्रास असतो. सकाळी उठत 5 वाजता उठून गाडी टायमिंग 7 वाजता येते, कधी 7:30 वाजता येते. टाईम व्यवस्थित टायमिंग गाडी सोडावी ही आमची मागणी आहे सर्व पालकांची. मात्र आज सकाळी घडलेल्या या घटनेची साधी माहिती प्रभारी विभाग नियंत्रकांना नसल्यानं नक्की सिंधुदुर्गच्या ST विभागाचं करायचं तरी काय असा सवाल उपस्थित केला जात आहे. आधीच सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नादुरुस्त ST बसेस डिपोवरील असुविधा, कोलमडलेलं वेळापत्रक यामुळे प्रवासी त्रस्त असतात. त्यात आज झालेल्या या घटनेमुळे STच्या कारभाराची लक्तरे वेशीवर आली आहेत. परीक्षांचा हंगाम आहे आणि कणकवली कुंभवडे ही ST सकाळी चालक नसल्यामुळे न सुटल्यानं शाळेमध्ये जाणाऱ्या व परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना आजच्या परीक्षेला मुकावं लागलं. अखेर नाईलाजानं या विद्यार्थ्यांना बस स्थानकातच बस रोखून धराव्या लागल्या. आमची पेपर चालू आहेत, आम्हाला अजून ST दिली नाही आहे तर आम्ही काय करायचं? आमचे पेपर चुकणार आज ना.
आम्ही करायचं काय? पेपर चुकला तर आमचं पुढे जाणार पेपर. 6:15 वाजल्यापासून स्टॉपवर उभे असतो, पण कधी कधी एस टी 6:45-7 वाजेपर्यंत येत नाही. तोपर्यंत आम्हाला तिथेच बसून जावं लागतं. आमची आता वार्षिक परीक्षा सुरू आहे, त्याच्यामुळे आम्हाला पेपर सोडवण्यासाठी आम्हाला एस टी पाहिजे. त्यासाठी वास्तविक पाहता शासनानं दिलेल्या विविध सवलतींमुळे एसटीकडे प्रवाशांचा ओढा वाढत आहे, त्यामुळे उत्पन्नातही भर पडत होती. कालच प्रताप सरनाईक यांनी एसटी कर्मचाऱ्यांचा पगार दर महिन्याच्या 7 तारखेला होणारच असं जाहीर केलं होतं. सिंधुदुर्ग एसटी विभाग मात्र आपला हेका सोडायला तयार नाही. दररोज सिंधुदुर्ग मधल्या कुठल्या ना कुठल्या रस्त्यावरती एसटी बस बंद पडलेली दिसते. गाड्या वेळापत्रकानुसार धावत नाहीत. एखादा वाहक अथवा चालक रजेवर असेल तर एसटीच्या अधिकाऱ्यांनी दुसरा चालक अथवा वाहक देणं अपेक्षित असतं. मात्र कणकवली एसटी स्थानकाकडे 5 अधिकारी असून देखील आणि रात्रीच्या वेळेस असणाऱ्या अधिकाऱ्यांनी मुख्यालय न सोडण्याच्या सूचना असून देखील कोणी उपस्थित नसल्यानं आजच्या कणकवली कुंभवडे गाडीला दुसरा वाहक मिळू शकला नाही. शासनाकडून येणाऱ्या परिपत्रकांची पायमल्ली सर्रास होत असते. यातही कहर म्हणजे सिंधुदुर्ग विभागीय नियंत्रक हा पदभार रत्नागिरीच्या विभाग नियंत्रकांकडे आहे. त्यांना याबाबत दूरध्वनीद्वारे विचारलं असता आपल्याला यातील काहीच माहिती नसल्याचं त्यांनी सांगितलं. काय त्या संदर्भामध्ये आपलं म्हणणं आहे? माहिती मिळाली मॅडम अजून काय याबाबत मला अवगत अजून झालेलं नाही. अजून माहितीच नाहीये का? बर, ठीक आहे. चौघांनी सॉल्व्ह केलं ना. याच अनुषंगानं आता तर एसटी प्रवासी संघटना अस्तित्वात नाही. प्रवासी राजा दिन जो दर आठवड्याच्या सोमवारी गुरुवारी घेण्याच्या सूचना होत्या तो देखील बंद करण्यात आला आहे. मग आपल्या तक्रारींसाठी प्रवाशांनी जायचं तरी कुठे हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. नागपूरमधील गायनाचा कार्यक्रम मोफत करतो असं सांगून लता दिदींनी तब्बल 22 लाख रुपये मागितल्याचा किस्सा विजय वडेट्टीवारांनी सांगितला आहे. काही वर गेले, त्यांचा मृत्यू झालाय, स्वर्गवासी आहेत, बोलू नये. पण ज्यावेळेस नागपूर कॉर्पोरेशनचा एक महोत्सव होता आणि त्यावेळेस विदर्भ साहित्य संमेलन त्या कार्यक्रमाच्या मंचावर लता दिदींनी सांगितलं होतं की आम्ही विदर्भ साहित्य संमेलनासाठी गायला तयार आहे आणि मोफत. त्यावेळेस विदर्भ साहित्य संमेलनाने सुरुवात केली जोरात आणि लता दिदी नागपुरात येणार, त्या गायनाचा कार्यक्रम होईल आणि मोफत होतो आहे, त्यामुळे यांनी तयारी केली आणि मग त्यांनी संपर्क केला तारीख ठरल्याप्रमाणे. तर तिकडून निरोप आला की आम्हाला पंचतारांकित हॉटेलमध्ये आमची सोय करा, आमच्या वाद्य जे संच आहेत त्यांनाही पैसे द्यावे लागतील आणि स्पेशल फ्लाईट करावं लागेल. तर यांना साधारणतः किती खर्च येईल त्यावेळेस सांगितलं गेलं की ते 22 लाख रुपये खर्च येईल. 22 लाख रुपये खर्च म्हटल्यानंतर हे घाबरलेत आणि त्यांनी म्हटलं की इतकी शक्य नाही, काही काही करा. मग सगळ्यांची तयारी झाली की नाही लता दिदींचा कार्यक्रम होतोच आहे तर 22 लाख रुपये पण देऊया. आणि त्यांनी मग तो चेक देण्याची तयारी दर्शवली. त्यावेळेस त्या तिकडनं हृदयनाथ मंगेशकरांनी यावेळेस सांगितलं की तुम्ही जे पैसे देत आहेत ते आम्हाला चेकनी नको आहे, तर आम्हाला कॅशनी द्या. त्यावेळेस कॅशनी द्या म्हणून सांगितलं तर हे म्हणाले की नाही आमची संस्था आहे, रजिस्टर्ड संस्था आहे, ऑडिट होतं तर आम्ही कॅश देऊ शकत नाही. किमान मग त्यावर असं ठरलं की तुम्ही पैसे आम्ही देतो, आमचं मंडळ विदर्भ साहित्य मंडळ, पण त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही रिसिप्ट द्या. ते मानायला तयार नव्हते. मग त्यावेळेस लता दिदीशी संपर्क केला गेला आणि लता दिदींनी सांगितलं की असं असं आहे. लता दिदीनं विचारलं गेलं, ते म्हणले की तुमचं तुम्ही बघा, पण ते हृदयनाथजी बाळा म्हणतायत, त्याला बाळ म्हणायची लता कसे बाळ म्हणतायत त्या पद्धतीनं ते करा. हे काही शक्य होणार नव्हतं कारण 22 लाख रुपये देऊन नागपुरामध्ये एवढा पैसा उभा करणं, पुन्हा त्यातल्यावरचा ॲडव्हर्टाईजचा खर्च वगैरे, त्यावेळेस तो कार्यक्रम रद्द करावा लागला. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे पैशाशिवाय आम्ही गाणार नाही हा त्यातला उद्देश होता. मोफत उपचार करतो असं सांगून ज्येष्ठ समाजसेवक प्रकाश आमटे यांच्याकडून पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं पैसे उकळल्याचा गौप्यस्फोट काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. प्रकाश भाऊ आमटेकडून 1ही रुपया आम्ही घेणार नाही आणि मोफत उपचार करू. त्यांना ॲडमिट केलं गेलं, उपचार सुरू झाला. नंतर त्यांनी बाहेरून काही औषधी मागवावे लागतील म्हणून त्यांच्या आप्तेष्टाकडून 5 लाख रुपये हॉस्पिटलमध्ये जमा करायला लावले प्रकाश भाऊ आमटेंच्या उपचारासाठी. हा एक मोठा किस्सा आहे. म्हणजे थोर समाजसेवक महाराष्ट्र भूषण त्यांना सुद्धा त्या हॉस्पिटलने सोडलं नाही. प्रकाश भाऊ आमटेकडून 1ही रुपया आम्ही घेणार नाही आणि मोफत उपचार करू. त्यांना ॲडमिट केलं गेलं, उपचार सुरू झाला. नंतर त्यांनी बाहेरून काही औषधी मागवावे लागतील म्हणून
त्यांच्या आप्तेष्टाकडून 5 लाख रुपये हॉस्पिटलमध्ये जमा करायला लावले प्रकाश भाऊ आमटेंच्या उपचारासाठी. हा एक मोठा किस्सा आहे. म्हणजे थोर समाजसेवक महाराष्ट्र भूषण त्यांना सुद्धा त्या हॉस्पिटलने सोडलं नाही. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. परप्रांतीयांकडून जमीन खरेदी, बेसुमार वृक्षतोड, डॉक्टर पुरोळेकर यांचा आरोप. मंगेशकर रुग्णालयानं प्रकाश आमटेंकडूनही पैसे उकळले, विजय वडेट्टीवार यांचा गौप्यस्फोट. आणि कणकवलीत विद्यार्थ्यांनी रोखल्या एसटी गाड्या. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.